Once more, once more. जय शिवराय भावांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती आरजी क्रिएशन मराठी आणखी नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये। तर भावांनो, आजचा व्हिडिओ खूपच जबरदस्त झालेला आहे। तर आजचा व्हिडिओ आपण डीजे सॉन्गवरती बनवलेला आहे। तर भावांनो, आजच्या व्हिडिओला अजून लाईक नसेल केले तर क्लिक करून घ्या आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या। सोबतच बेल आयकॉन नोटिफिकेशन ऑन करून घ्या आणि ऑलवरती क्लिक करून घ्या, कारण आपण इथं अशाच नवीन प्रकारचे टेटस व्हिडिओ एडिटिंग इथं शिकवत असतो। तर भावांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही मॉड्यूल केले असेल ते सर्व मॉड्यूल तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईटवरती मिळून जाईल। तर भावांनो, तिथून तुम्हाला मटेरियल डाउनलोड करता येत नसेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करून घ्या। तिथं रोज आपण डेली मटेरियल अपलोड करत असतो। आणि भावांनो, तुम्हाला व्हिडिओ एडिटिंग करण्यास काही पण अडचण नसल्यास किंवा तुम्हाला कोणताही प्रॉब्लेम असल्यास आपल्याला इंस्टाग्रामवरती मेसेज करा, तिथं आपण तुमच्या मेसेजचा रिप्लाय देतच असतो। चला तर मग भावांनो, जराशी वेळ न घालवता आजच्या व्हिडिओ एडिटिंगला आपण सुरुवात करूया। सर्वात पहिले आपल्याला अलाइट मोशन ॲप ओपन करून घ्यायची आहे। अलाइट मोशन ॲप ओपन केल्यानंतर आपल्याला अलाइट मोशन ॲपमध्ये बुकमार्क प्रीसेटिंग आणि शेकीपिक प्रीसेटिंग इम्पोर्ट करून घ्यायची आहे। इम्पोर्ट करून घेतल्यानंतर सर्वात आधी आपल्याला इथं बुकमार्क प्रीसेटिंग ओपन करून घ्यायची आहे। ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे। मीडियामध्ये गेल्यानंतर आपली इमेजेस जे काही आपले इमेजेस आहेत ते आपल्याला इथे ॲड करून घ्यायचे आहेत। तर पहिला इमेज घ्यायचा आहे आणि समोरच्या बीटपासून त्याचा अष्टपार्ट आपल्याला कट करून घ्यायचा आहे। त्यानंतर परत दुसरा इमेज घ्यायचा आहे, तो पण आपल्याला तिथं व्यवस्थित असा ॲड करून घ्यायचा आहे आणि समोरच्या बीटपासून त्याचा पण एक्स्ट्रा पार्ट आपल्याला कट करून घ्यायचा आहे। तर आपल्याला सर्व इथं बीटप्रमाणे आपले जे काही इमेजेस आहेत ते आपल्याला सर्व तिथे ॲड करून घ्यायचे आहेत। तर भावांनो, मी व्हिडिओ थोडा स्किप करतो आणि सर्व इमेजेस आहेत ते मी तिथं माझे ॲड करून घेऊन घेतो। तर भावांनो, आपले सर्व इमेज इथे ॲड करून झालेले आहेत। त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं परत स्टार्टिंगला यायचं आहे। स्टार्टिंगला आल्यानंतर प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे। मीडियामध्ये गेल्यानंतर आपल्याला तिथे एक शेप इमेज आपल्याला तयार करून एक शेप इमेज घ्यायचा आहे। शेप इमेज घेतल्यानंतर आपल्याला 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे, फिल कॉम्पोजिशन एरिया करून घ्यायचा आहे। त्यानंतर आपल्याला त्याचा एक शॅडो इमेज तयार करून घ्यायचा आहे। आपल्याला 3 नंबरच्या ऑप्शनवरती टच करायचं आहे आणि आपल्याला अशा पद्धतीने तिथे एक शॅडो तयार करून घ्यायचा आहे। त्यानंतर काय करायचं आहे, इथं व्हाईट कलरवरती आपल्याला टच करायचं आहे आणि पेन्सिलच्या खालच्या ऑप्शनवरती टच करून अशा पद्धतीने रेस आपल्याला खाली घेऊन घ्यायची आणि आपल्याला तिथे एक शॅडो तयार होऊन जाणार आहे। त्यानंतर काय करायचं आहे, परत प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे। मीडियामध्ये गेल्यानंतर आपण एक इमोजी PNG दिलेला आहे, तो आपल्याला तिथे ॲड करून घ्यायचा आहे। इमोजी PNG ॲड केल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथे इफेक्टमध्ये जायचं आहे। इफेक्टमध्ये गेल्यानंतर आपल्याला इथे ॲड इफेक्टमध्ये जायचं आहे। ॲड इफेक्टमध्ये गेल्यानंतर आपल्याला इथं क्रोमा की हा इफेक्ट आपल्याला तिथं घेऊन घ्यायचा आहे। त्यानंतर आपल्याला त्या स्टँडर्ड सेटिंगवरती टच करायचं आहे। स्टँडर्ड सेटिंगवरती टच केल्यानंतर तुम्हाला इथं ग्रीन कलर दिसत आहे, तर तिच्यावरती तुम्हाला टच करायचं आहे आणि ब्लॅक कलर तिथं सिलेक्ट करून घ्यायचा आहे। आपला इमोजी PNGचा जो ब्लॅक कलर आहे तो आपला तिथं रिमूव्ह होऊन जाणार आहे। त्यानंतर काय करायचं आहे, परत आपल्याला इथं बॅक घेऊन जायचं आहे आणि आपल्या इमोजी PNGवरती टच करायचं आहे, मुळात ट्रान्सफॉर्ममध्ये जायचं आहे आणि आपल्याला अशा पद्धतीने तिथं तो लहान करून घ्यायचा आहे आणि आपल्याला अशा पद्धतीने तो इथं ॲड करून घ्यायचा आहे। इथे ॲड करून घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं आपल्या व्हिडिओच्या लास्टपर्यंत जायचं आहे आणि तिथपर्यंत आपला शॅडो इमेज आणि आपला इमोजी PNG वाढवून घ्यायचा आहे। त्यानंतर काय करायचं आहे, आता आपल्याला इथं शेकीपिक द्यायची आहे। त्याकरता आपल्याला इथं बॅक घेऊन जायचं आहे। बॅक आल्यानंतर आपला शेकीपिक प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे। ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथे 1 नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे, कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे। त्यानंतर परत बॅक यायचं आहे आणि परत आपला बिटमॅप प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे। ओपन करून घेतल्यानंतर आपली इमेजपर्यंत खाली यायचं आहे। इमेजपर्यंत आल्यानंतर आपल्याला इथं हे पहिल्या 5 इमेजेसला हा इफेक्ट आपल्याला पेस्ट करून द्यायचा आहे। हे समोरचे जे आपले 5 इमेजेस आहेत पहिले, त्या 5 इमेजेसला आपल्याला तो इफेक्ट तिथं पेस्ट करून द्यायचा आहे। इफेक्ट पेस्ट करून झाल्यानंतर काय करायचं आहे, परत आपल्याला इथं बॅक यायचं आहे। परत आपला शेकीपिक प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून
घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं 2 नंबरची इमेजवरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे, कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत बॅक यायचं आहे आणि परत आपला बिटमार्क प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं 2.18 सेकंदापर्यंत यायचं आहे. 2.18 सेकंदापर्यंत आल्यानंतर आपल्याला इथं पहिल्या 3 इमेजेसला इफेक्ट आपल्याला तिथं पेस्ट करून द्यायचा आहे. पहिले आपल्याला 3 इमेजेस घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला इथे 1 इमेज सोडून द्यायचं आहे. त्यानंतर परत आपल्याला 3 इमेज घ्यायचे आहेत. त्यानंतर परत 1 सोडून द्यायचं आहे आणि परत 3 घ्यायचे आहेत. तर लास्टपर्यंत आपल्याला असंच इफेक्ट पेस्ट करून द्यायचं आहे. 3 घ्यायचे आहेत आणि 1 सोडून द्यायचं आहे आणि बाकी सर्व इमेजेसला आपल्याला तो इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. फक्त 3 इमेजेस घ्यायचे आहेत, 1 सोडून द्यायचं आहे. परत 3 घ्यायचे आहेत आणि 1 सोडून द्यायचं आहे. असं करत तो इफेक्ट आपल्याला लास्टपर्यंत तिथं पेस्ट करून द्यायचा आहे. इफेक्ट पेस्ट करून झाल्यानंतर परत आपल्याला इथं बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर परत आपला शिकिफेक्ट प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आता 3 नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत बॅक यायचं आहे. परत आपला बिटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आता आपल्याला इथं समोर यायचं आहे. समोर यायचं आहे आपल्याला इथं 4.12 सेकंदापर्यंत यायचं आहे. 4.12 सेकंदापर्यंत आल्यानंतर आपल्याला त्या इमेजवरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जाऊन आपल्याला तो इफेक्ट पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे. पेस्ट इफेक्ट करून दिल्यानंतर आता आपल्याला इथं समोर यायचं आहे. समोर यायचं आपल्याला 6.24 सेकंदापर्यंत यायचं आहे आणि त्या इमेजवरती आपल्याला टच करून तो इफेक्ट आपल्याला पेस्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथं समोर यायचं आहे. समोर यायचं आपल्याला इथं 9.6 सेकंदापर्यंत यायचं आहे. त्या इमेजवरती टच करून तो इफेक्ट आपल्याला पेस्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर परत आपल्याला इथं समोर यायचं आहे. समोर यायचं आपल्याला इथं 11.18 सेकंदापर्यंत यायचं आहे आणि त्या इमेजवरती टच करून तो आपल्याला इफेक्ट पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर परत आपल्याला इथं समोर यायचं आहे. समोर यायचं आपल्याला इथं 14.1 सेकंदापर्यंत यायचं आहे आणि त्या इमेजवरती टच करून आपल्याला तो इफेक्ट पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथं परत बॅक यायचं आहे. परत आपला शिकिफेक्ट प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर तुम्हाला इथं 3 लेअर दिलेले आहेत. त्या 3 लेअरवरती आपल्याला लॉंग प्रेस करून ठेवायचं आहे. आरोच्या बाजूच्या ऑप्शनवरती टच करायचा, कॉपी 3 लेअर करून घ्यायची आहे. त्यानंतर परत बॅक यायचं आहे. परत आपला बिटमार्क प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर परत आपल्याला इथं ॲरोच्या बाजूच्या ऑप्शनवरती टच करायचं आहे आणि 3 लेअर आपल्याला तिथं पेस्ट लेअर करून द्यायचे आहेत आणि आपल्या व्हिडिओच्या लास्टपर्यंत यायचं आहे आणि आपल्याला 3 लेअर आहेत ते त्याच्यावरती लॉंग प्रेस करून अशा पद्धतीने वाढवून घ्यायचे आहेत. त्यानंतर काय करायचं आहे आपल्याला इथं आता व्हिडिओ गॅलरीमध्ये शो करून घ्यायचं आहे. तर आपल्याला काय करायचं आहे इथे सेटिंगच्या बाजूला ॲरो दिलेला आहे त्याच्यावरती टच करायचं आहे आणि व्हिडिओवरती टच करून तो आपल्याला एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला भावांनो तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आणखी एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय.